कशा पायी रातच्याला जागाया हवं. तमाशाला जाण्या वाचून काही अडलं होतं वय. पण बाई माणूस म्हणलं की माणसाचं भान हरपायचंच. अगं पण तमाशाला जाणं हे मर्दाचं काम आहे. तुम्हाला नाही समजायचं ते. एक गोष्ट खरी बर का, बाई वाके नामी होती रात्रीची. दिसा एकदम गोरी गोरी पान, हळदीच्या धाब्यागत, हनवटीवर असा काळा तीळ, गळ्यात पुतळ्याच्या माळा, वाटावर आलेला ना तिचा आकडा. अजून मोर नका जाऊ. मग कशा पायी आलात घरी परत? बघत बसायचं होतं तिच्या मुकड्याकडे. मी म्हणलं घरातच आपल्या डोळ्यांनी होत्या तर बाहेर कशाला बघायचं. घरात निवत्यात का व डोळं? आता उगाच तोंड खवळू नको माझं. बोल, कोणाची आण घेऊन सांगू? माझी. तुझ्या गळ्याची आण घेऊन सांगतो. तू आभाळातून आलेली चांदणी आहेस खरंच, आणि ती चुन्यानं भितडावर टाकलेली टिकली. तुझ्या नजरेची जादू आहे ना, ती तिच्यात नाही खरंच. तीर तुझ्या नजरेचा लय धारदार ग, पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग. हे तीर तुझ्या नजरेचा लय धारदार ग, पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग. तीर तुझ्या नजरेचा थेट काळ जातर, इश्काचा ढोल माझ्या वाजतो मनात र. हा तीर तुझ्या नजरेचा थेट काळ जातर, इश्काचा ढोल माझ्या वाजतो मनात र. तुझ्या रूपानं भारल्या सखे माझ्या दाही दिशा, माझ्या देहात भिनली तुझ्या नजरेची ग नशा. हो तुझ्या रूपानं भारल्या सखे माझ्या दाही दिशा, माझ्या देहात भिनली तुझ्या नजरेची ग नशा. मोहच्या फुलाची तू पहिली पहिली धार ग, पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग. हा तीर तुझ्या नजरेचा लय धारदार ग, पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग. स्वप्नाची कोडी तुला जवळ घेऊन हळू काढली मी खोडी. कशी वाढली कळेना गोड स्वप्नाची गोडी. हो तुला जवळ घेऊन हळू काढली मी खोडी. मदनाचा झोका गेला आभाळाच्या पार, पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग. हो तीर तुझ्या नजरेचा लय धारदार ग, पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग. नको वेळ घालवू वाया, ये ना सख्या आज करू दिवसाची रात्र.
इश्काचा ढोल माझ्या वाजतो मनात र हो तीर तुझ्या नजरेचा लई धारदार ग पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग तीर तुझ्या नजरेचा थेट काळ जात र इश्काचा ढोल माझ्या वाजतो मनात र ते तीर तुझ्या नजरेचा लई धारदार ग इश्काचा ढोल माझ्या वाजतो मनात र पाहिलं तुम्हाला सखे गेला आर पार ग इश्काचा ढोल माझ्या वाजतो मनात र अगं त्या दिवशी तमाशाला गेलतो तर तिकडे तमाशा कमी आणि भांडणं जास्त झालं. भांडण कोणाचं? तुका पाटलाचं आणि माझं वाजलंच म्हण की. हा म्हणजे ते गावाचं कड ग कड आपला गावाचा मान त्यो हा ते पाटील त्या बाईला द्यायला निघालं. काय? म्या बोर्डावर चढलो आणि त्याला शाप सांगितलं. पाटील हे बरं नव. म्या काय वागो बोललो नाही पर पाटलाचं मातूर तोल गेलाच. अव मोठी माणसं आहेत ती त्यांच्याशी बरोबरी कशा पायी करायची? तुम्हासनी पण राग आला ना की कशाचंही भान राहत नाही. अव एकल पायाचे आहोत आपण. प्रसंग आला तर कोण पाठीशी उभं राहणार हाय? जरा विचार करावा माणसानं. झालं बायांचा आणि सशाचा काळ याच्यामध्ये काय बी फरक नसतो या. पान पडलं आणि सशका उठलं. अरे घ्या. तुला माहितीये का तुला ठाव नाही सशाच्या कानापाशी नुसता बार जरी काढला ना तरी ससा उलटा होतोय. त्याला गोळी घालायला लागत नाही नुसता आवाजच बस. अव पाण्यात राहून मगरीशी वैर कशाला? नडीला पाटीलच पाठीशी उभं राहतात ना. काय तेव्हा तिकडं मालक तेव्हा बघा. धान्या काय रे काय झालं? काही नाही ते गाडीचं चाक चिखलात रुतले बाकी काही नाही. मालक याची ही गाडी आपल्या गाडीला हरवणार होती वय. हा त्या दिवशी लय जोरात बोललास रे. ए कोंड्या हा. हे म्हणजे असं झालं त्याला फुटतीन चिलीम फुटती. हे असले मर तुकडे बैल घेऊन तू पाटलाच्या बैलाला हरविणार होय रे? हा तोंडी बा माझ्या बैलांनी काही बी बोलायचं नाही. माझ्या सर्जाराच्या काळात मला माहिती आहे. मालक बघितली का गुरमी? नाही तर काय? हा? अरे मालकाच्या बैला मोर तुझे बैल टेकणार आहेत का? हा लावतो का शरीर? हा? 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 मालक. मालक दाखवा इंगा. ए, चल लाव तू उतर शरीर. खाली. हा, चल मालक. होऊन जाऊ दे. चल. मालक या पुढे पुढे बसा या. मी धनाजी देशमुख असल्या करणीनं गावाची आबरू घालवशील. हे गड गावाचं आहे तुमचं नाही.
गाड्याच्या शर्यतीत औंध जितलं म्हणून हे इतर हायवे. मोरल्या सालाला जो जितल त्याच्याकडे जायला पाहिजे. शर्यत खाजगीत झाली म्हणून बरं, नाही तर मालकाची मिशीच उतरा लागली असती. हळू बोले, मालकाने ऐकलं तर आपल्या दोघांच्या बी टांगड्या कापून हातात देईल तो. आणि तुला तर माहिती आहे आपला मालक कसा आहे. कसा? उडत्या पाखराची पक्कम वाजणारा. पुणे म्हणून टिकलो. हा, दुसरा कोण असतं तर पाय लावून मी तरी कशाला थांबलो असतो माही पुनवेपर्यंत. माझं घोंगडा अडकले म्हणून थांबलो. घोंगडा अडकले म्हणजे? अरे मालक मला म्हणले औंधाच्याला माझं लगीन लावून सण देतो म्हणून जीव गुटगुळतोय. किती लाजतो रे तू कोंडी. माझं पण तसंच आहे. तुझं बी लगीन लावून देणार आहे? नाही रे. मग अरे माझं लगीन झालंय ना कोंडी. माझी शालू माझ्या संगत नांदत नाही तर मालक म्हणले तुमच्या दोघांमध्ये समेट घडून आणतो, तिला समजावून सांगतो. पण एक वरीच झालं, मालकाने काहीच केलेलं नाही. मग आता मॅच ठरविलंय काय? शालूला सवता मी घरी घेऊन येणार. पाटलीनबाई. कोण बकुळा? काय ग? कोबी आहेत. अरे वा, यंदा धनाजीनं कोबीचं पीक घेतलंय वाटतं. वानोळा घेऊन आलीस वय? चल चल आज चल. ओ मंडळी, गोंधळ कधी आपल्या घरी? पुढल्या मंगळवारी. अय शिपतार जी, कुठं चाललं रे? इकडे. जी मालक. तो विष्णू बाळा कुठे राहतो? विष्णू बाळा? तो डेंजर नाही म्हणजे तो कायम जेलतच असतोय. बऱ्याच दिवसात गावात दिसला नाही. रानातल्या वस्तीवर असेल. त्याला शोध. मनावं मालकाने बोलवलंय. जी मालक. ठीक आहे. ये बरं का? येते. बकुळा, जागरणाला यायचं बर का? जोडीने यायचं आवर्जून. धनाजीरावांना सांग. वय. सोनेरी रंगाची घेऊन या पैठणी, सोनेरी रंगाची घेऊन या पैठणी. राया तुम्ही ऐका नवी लावणी, राया तुम्ही ऐका नवी लावणी, राया तुम्ही ऐका नवी लावणी. नऊवारी पैठणी छान तुम्ही आना गडे प्रेमान. नऊवारी पैठणी छान तुम्ही आना गडे प्रेमान. पैठणी नेसुनी मी उभी माझ्या डोळ्यात तुमची छबी. पैठणी नेसुनी मी उभी
तुमची छबी छबी डोळ्यात माझ्या मिटते मी पापणी छबी डोळ्यात माझ्या मिटते मी पापणी राया तुम्ही ऐका नवी लावणी राया तुम्ही ऐका नवी लावणी राया तुम्ही ऐका नवी लावणी इश्काचा आभाळ झोका तुम्ही म्हणाला साधत मोका खेळू इश्काचा आभाळ झोका असं मारीला नजर बाण चुकला हृदयाचा ठोका मी ओळखते हो काय तुमच्या मनी मी ओळखते हो काय तुमच्या मनी राया तुम्ही ऐका नवी लावणी आहो तुम्ही ऐका नवी लावणी राया तुम्ही ऐका नवी लावणी सजविली शेज मी खास एकमेकात मिसळू श्वास सजविली शेज मी खास एकमेकात मिसळू श्वास मस्त एकांत वाटे हवा एकांत वाटे हवा रायाता मालवा दिवा आता संसाराची सुरू करू मांडणी आता संसाराची सुरू करू मांडणी राया तुम्ही ऐका नवी लावणी राया तुम्ही ऐका नवी लावणी राया तुम्ही ऐका नवी लावणी जय बाबा बिरोबा तुझ्या नावाचा ह्यो टिळा लावतोय जय बाबा बिरोबा जय बाबा बिरोबा हरिराम मला कळलंय पोरीचं लगीन आहे लई थाटामाटात लगीन कर हे घे काय काळजी करू नकस यो इशनू तुझ्या पाठीशी आहे कोंडाजीचा हिशोब जरा परत तपासून बघा त्याला किती अरे धनाजी राम राम पाटील साहेब राम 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 काय कोबी या वर्षी बेस झाली ना अरे धनाजी आलाय बोल काय म्हणते उद्याच्या जागरण गोंधळाची तयारी एकदम जयत चालू आहे पाटील साहेब परवाच्या दिवशी फडामध्ये आपला जो सवाल जवाब झाला तो व्हायला नग होता मी तुमच्या परीस लहान आहे चुकलं माझं अरे असू दे झालं गेलं गंगेला मिळालं हा एवढं काय मनावर घेऊन बसलास उद्या यायचं बरं का आवर्जून वय वय अरे कोंडी बा अरे त्याला रिकाम्या हाताला पाठवतो काय आलो जी आलो मग घेऊन ये की हा हे कशा पाहिजे सगळं अरे बकुळ्यासाठी घेऊन जा तिला दे बर येतो ये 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 राम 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 हा ते काढलं का कोंडाजीचा हिशेब काढा हा
मल्हारी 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 देव मल्हारी. खंडेरायाच्या लग्नाला मानुनवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला मानुनवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. 33 कोटी देवांची तित गर्दी दाटली, 33 कोटी देवांची तित गर्दी दाटली, हे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती, नित काय भंडार उधळती. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण. या जेजुरगडावर दिवटी दीपमाळ पेटली, या जेजुरगडावर दिवटी दीपमाळ पेटली, हे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, बाळ परशुराम घेऊन आली अंबिका गवळण. खंडेरायाला बानाई चंदनपुरात भेटली, खंडेरायाला बानाई चंदनपुरात भेटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.